नमस्कार. महत्व आपण या प्रकरणाचा, तुम्ही गणित भाग दोन यामध्ये अभ्यास केलेला आहे, त्याच्यामध्ये त्रिमिती आकृत्यांचा तुम्ही अभ्यास केलेला आहे, त्याच्यामध्ये वर्तुळ पाकळी आणि वर्तुळ कंस या दोन आकृत्यांचा पण तुम्ही अभ्यास केला आहे. वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ त्याचं सूत्र तुम्हाला माहिती आहे, वर्तुळ कंसाची लांबी काढण्याचं सूत्र सुद्धा तुम्हाला माहिती आहे. त्यावर आधारितच एनडीएस परीक्षेमध्ये आलेले एक उदाहरण आज आपण सोडवणार आहोत. बघा काय आहे. वर्तुळ कंसाची लांबी व त्रिज्या अनुक्रमे 11 सेंटीमीटर व 7 सेंटीमीटर असेल तर वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढा असं त्यांनी विचारलेलं आहे. तुम्हाला वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळचे सूत्र माहिती आहे, वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर थीटा छेद 360 × π r² आणि वर्तुळ कंसाची लांबी बरोबर काय, थीटा छेद 360 × 2π r². आता या दोन सूत्रांचा आपण इथे बघा कशा पद्धतीने वापर करतो. इथे वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ दिलेलं आहे, थीटा छेद 360 × π r². आता पुस्तकामध्ये तुमच्या वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ आणि वर्तुळ कंसाची लांबी यांच्यातला संबंध दिलेला आहे आणि त्याचं सूत्र पण तयार करून दिलेलं आहे, पण ते जर आयत्या वेळेला आठवलं नाही तर आपण याच्यावरून सुद्धा वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ वर्तुळ कंसाची लांबी दिलेली असताना आपण क्षेत्रफळ काढू शकतो. बघा इथे सूत्र लिहिलंय, वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर थीटा छेद 360 × π r². आपण याच्यामध्ये जरा थोडासा बदल करूया. बघा थीटा छेद 360 × इथे लिहिणारे 2π आणि हा आर वर्ग जो आहे तो इथे फक्त आर लिहिणारे गुणिले आर, इथे 2 निघून म्हणून छेद 2. आता हे जे आहे हे वर्तुळ कंसाचं सूत्र आहे, वर्तुळ कंसाच्या लांबीचं सूत्र आहे. वर्तुळ कंसाची लांबी गुणिले त्रिज्या छेद 2. आता मी याच्यामध्ये किंमती घालतीये. आपल्याला वर्तुळ कंसाची लांबी दिलेली आहे 11 × त्रिज्या दिलेली आहे 7/2 म्हणजे 77/2. बेत्री 6, बे 8 = 16 आणि बे 5 = 10 म्हणजे वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ किती आलं, म्हणून वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ बरोबर 38.5. आता इथे आपल्याला सेंटीमीटर वर किंवा चौरस सेंटीमीटर बघा पर्याय कोणता आलाय. पर्याय नंबर 1, अशा पद्धतीने आपण वेगळ्या प्रकारे उदाहरण सोडवू शकतो. धन्यवाद.